आपण हे काय करतो आता? असे आरती करायचे तुळशीला देवाच्या फुला. हां. इकडे बसूया ना. हो ज्यूस घ्या ज्यूस. हे एवढे सर्व राधा आणि एक कृष्णा. आणि सरळ बसा. आज तुला कृष्णा बनवलाय. ट्रेन बना दिया. घे पुढे घे बस. सर्वांना नाव सांग. नाव काय तुझं? तुझं नाव? परी. तुझं नाव? सोहम. तुझं नाव? श्रुति. तुझं? सोनी. तुझं नाव? कृतिका. तुझं नाव? नाम क्या है नाम? नाम है प्यार से गुड़िया. तेरा नाम क्या है? प्यार से गुड़िया. और तू? माय नेम इज इशिका. इशिका. ओ काका तर घ्या. चला काय आहे? जरा थांबा 2 मिनिटं. इथे 7 कुवारीची पूजा करायची आहे ना, म्हणजे 7 असरांचे आज कार्यक्रम आहे. त्याची पूजा करायची आहे. 7 कुवारी मुली बोलवलेली आहेत, मुलगा बोलवला आहे. आता त्यांची पूजा करायची आहे. आणि आता पहिले ताई आणि मावशीवर देवाळं ओवाळतात आहेत, आरती करतात आहे. म्हणजे आपल्या पहिल्या घरात देवाची आरती वगैरे करायची. हा. हा. आणि आपले मंडपवाले कोण होते? हे आपले मंडपवाले बाई. बाई मंडपवाले. त्याला ते लावता येत नाही ना बरोबर. नाही पण ते जाऊ दे, चांगलं वाटतंय. हा. हा. आता ही जी प्रोसेस असते ही हल्दीच्या अगोदर असते का? हे अगोदर असते. हा म्हणजे आता आज आपला हा व्हिडिओ जातोय. मावशीला विचार ना, मावशी बोलत नाही ना. हा. आपली हळदी उद्या संध्याकाळी आहे ना? है ना? ती मावशी बोलते काय बघ. हा मावशीचं आपलं काम जोरात असतं. गाडी फास्ट आहे आमच्या मावशीची. कार्यामध्ये मावशीला बोलवायचं आमच्या. अशा सर्व तिकडे काय आले? प्लेटी बिटी आले. जेवण ना? प्लेटी आता झाली की नाही, पूजा झाली ना हा की लगेच जेवायचा कार्यक्रम. ओके. चला आपण बाहेर बघूया. आता सर्व आहे ना, हे मुली ना ओटी भरायचं सामान सगळं बघा इथे सगळं तयार आहे. हा आता ताई आणि मावशी हे सगळं कार्यक्रम करणार आहे. चालेल. हा. आता पहिले पाय धुणार मुलींचे. ओके. हा. हे असे 2 ओट्या काढायचे. हे बघ. ही एक आणि ती एक. हा 2. एक आपली जी बायावाली नसते ना, ती बायावाली नसेल तर आपण मंदिरात नेऊन ओटी ठेवायची. आणि एक आपली सवाशीण एक बाई ठेवायची आणि त्यांची ओटी भरायची. चालेल करा आता. हा. तू अंगठे हे केलेस ना? जरास नेक्स्ट. ते सर्व खाली पडते. खाली पडू दे ताई. आता असंच आपल्या सर्वांचे पाय धुवून घ्यायचे का? असे पाय धुवायचे म्हणजे असे 2 मुली अंगठे पकडतात पुढे. हा हा. ते अंगठे धुवायचे. ओके. ते पाय धुतल्यासारखे. सर्वांचे पाय धुवायचा कार्यक्रम चालू आहे. आपलं मंडप. आता इथे पाय धुवून झालेले आहेत ना सर्वांच्या. हा सर्वांचे पाय धुवून झालेले आहेत. आता काय करायचं? आता हळद कुंकू लावायचं. ताई लावते. चलो. मुलगा आहे ना, मग तिला लावा ताई असं. ही परी. परी आहे आपली परी. आता हे सर्वांना असंच हळद कुंकू लावायचं. माझ्याकडे असं तिला कुठे गेला तो? आता ही आहे ना बायांची आटी असते. हा ती आज मुलींच्या डोक्यावर ठेवायची. डोक्यावर डोक्यावर ठेवली की ते मुली आहेत ना आपल्या वेणीला बांधतात. अच्छा. हा. सर्वांच्या डोक्यावर ठेवलेलं आहे बघा. म्हणजे 7 जणी गवळणी आणि एक काना. म्हणजे एक मुलगा असतो तो काना असतो. आता रुमाल देऊन झालेले आहेत. मांडीवर ठेवा रुमाल. बाबू मांडीवर ठेवा रुमाल. आता विडा ठेवायचा आपण. विडा द्यायचा. एक विडा द्यायचा.
म्हणजे कोणाला काही प्रोसेस माहिती नसेल, उद्या समजा हा कार्यक्रम काजलने केला आणि काजलला माहिती नसेल तर आपला व्हिडिओ बघायचा आणि काजलने करायचं. ओके समजलं? येस. ही आमची रत्नागिरीची फास्ट गाडी आली आहे. काय काय केळ घेतलेलं आहे, पेरू घेतलेलं आहे, ऑरेंज, फोड घ्यायची सर्व प्रत्येकाची एक फोडं घ्यायची. एक खजूर घेतलेलं आहे, बदाम, अक्रोड, खारीक असं घ्यायचं. केलं एक आणि चुरमुरे. ताई चुरमुरे तू घे थोडीशी अजून. ना मुठभर घे. असं पचन घे. हा, आता हे एकाच्या ह्याच्यात ना, हा, हे एकाच्या ओटीमध्ये. हे ओटीमध्ये गेलं. आता सर्वांनी खाऊनच उठायचं ते. नाही, खाऊन नाही उठायचं आहे. आता असंच रिपीट ना सर्वांच्या. जाऊ दे ना. ही एक्सेप्शनल आहे. हा परी आता जायचं आपल्या घरी. हा बोलवली नाही होती तरी पण आली. तू एकटीच आली. तर इथे आमचा प्रसाद बनतोय बघा. हे केळी टाकण्यात आली आहे, सर्व मिक्स झालेला आहे प्रसाद. आता हा प्रसाद सर्वांना वाटायचा. बाकी माणसं असतात ना, आता इथे गावाला असतं तर मोठं भजन झालं असतं, सर्वांच्या माणसांच्या अंगात आलं असते बाया. है ना? माझा आवाज कट कर. कसं आहे? हा काय फोटो होत नाही ती बघ. पप्पूचं लग्न आहे ना, म्हणून पप्पूला आरती करायची, लावायचं, ओवाळायचं. इकडे जातो. म्हणजे सर्वांच्या पाया पडल्यासारखं झालं ना. ट्यूशन इसमें से कौन सा आपका? बच्चा कौन सा है? हाँ, कौन सा ये वाला है? हो गया. 5 मिनिट लगेगा. आता हा प्रसाद सर्वांना. काका ते प्रसाद घ्या. अरे घे आता सवासणीची वटी भरायची. ओके. ही एक ओटी भरलेली आपण ना, आता ही एक ओटी काय करायची? ही ओटी आता मंदिरात न्यायची. संतोषी मातेच्या. हा, संतोषी मातेच्या मंदिरात ही ओटी भरायची. चालेल. आता ह्यांना जेवायचा कार्यक्रम ना. चला आता जेवायला बसा सर्वांना. हे परीचा बाण. थोडं खा. दाल भात खीर. बघूया अलादीन मध्ये असते ना तशी. इथे बटाट्याची भाजी आणि सर्व आहे ना मुलींना. होय, सर्व आता जेवायला वाटतं. वाडा जेवतील. आणि मी पण आता चाललो बाहेर. ठीक आहे मम्मी, मी जाऊन येतो. कुठे माहिती का? केळीचे खांब आणायला आणि चेअर आणायला. चेअर चल. इथे आम्ही खुर्ची आणि टेबलची ऑर्डर दिलेली आहे. आता इथे बघा आपण केळीच्या खांबाची ऑर्डर दिली आहे ना, तर इकडे बघा केळीचा बागच आहे. आता इकडून ते आजी आपल्याला कट करून देतील. हां, सर्व खांबाच आहेत, केळीचेच हे सर्व झाड आहेत. ही 8 फूट हाईटची आम्ही केळीचा खांब घेतोय.
बाजून न्यायला की बरं पडतं. ठेवा इकडे. ए मम्मी बाहेर ये. तिकडे ते बघ. बरोबर ना. आजचा व्हिडिओ जरा तुम्ही लेटच बघा, कारण अजून एक इकडे आपल्याला प्रोसेस. आता आपण कुठे चाललो आहे? मंदिरात चाललो. म्हणजे आपली जी एक ओटी होती ती आपण भरली होती, दुसरी ओटी ती आपण मंदिरात घेऊन चाललो आहे ना. देवीची ओटी भरायची. इकडे बघा सर्व मम्मीनी, मावशीने, ताईनी सर्व जेवणाचा कार्यक्रम करून घेतला ना सर्वांचं, सर्व मुलींचं. इथे दिल आता घरात चालली. ही आता आली कार्यक्रम होईपर्यंत ती बाहेर बसलेली होती, म्हणजे डिस्टर्ब नाही करत. आणि तोपर्यंत मी सर्व तिकडे ढोल आणि ते आपले केळीचं सर्व काम केलं. आता आम्ही मंदिरात जातो. ठीक आहे, चला. आता मंदिरातून ताई आणि मावशी ओटी भरून आलेली आहे. आता सर्व इथे आजचा कार्यक्रम संपलेला आहे. आता पप्पू फक्त जेवायचा आहे. आता तो पप्पू जेवतो आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि कमेंटमध्ये सांगा. थोडेफार व्हिडिओ जरा लेट थोडे लेट येतील पण येणार. म्हणजे आज बघा, आज संध्याकाळी नवरा आहे ना, व्हिडिओ लेट येतील. संध्याकाळी आज पाहुणे पण येतील, ते तुम्हाला उद्या सर्व दिसतील. ठीक आहे. आणि मग उद्या हळदी आणि परवा लग्न आहे. बाय. बाय. लाईक करा.